हाय गाईज, वेलकम टू माय चॅनल सायन्स फॅक्ट्स. आय होप तुम्ही तुमच्या घरी मस्त असाल, सुरक्षित असाल. लास्ट व्हिडिओमध्ये आपण बघितलंच आहे फोटोसिंथेसिसबद्दल. फोटोसिंथेसिस काय आहे हे सगळं आपण डिटेलमध्ये बघितलंच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत क्लास 7 सायन्स चॅप्टर नंबर 1 लिव्हिंग वर्ल्ड ॲडॅप्टेशन अँड इट्स क्लासिफिकेशन याबद्दल आपण आज बघणार आहोत. तर ॲज तुम्हाला माहितीच आहे की खूप सारे टाईप्सचे प्लांट्स किंवा ॲनिमल्स, व्हरायटी ऑफ टाईप्समधले आपण प्लांट्स ॲनिमल्स आपल्याला अर्थवरती बघायला भेटतात. त्यातले कोणते कोणते प्लांट्स असतात ते वॉटरमध्ये जगतात, कोणते कोणते प्लांट्स आहेत ते डेझर्ट रिजनमध्ये राहतात म्हणजेच कॅक्टस, कोणते कोणते प्लांट्स आहेत ते स्नोवी रिजनमध्ये जगू शकतात. पण कुठले कुठले जे प्लांट्स आहेत ते आपण विदाउट मायक्रोस्कोप त्यांना बघू शकत नाही, ते एवढे स्मॉल असतात साईजनी. कोणते कोणते प्लांट्स आहेत ते एकदम मोठे असतात साईजनी, ते आपण इझिली बघू शकतो. तर हे झालं प्लांटची डायव्हर्सिटी. तशीच ॲनिमलची पण डायव्हर्सिटी असते. कोणते कोणते ॲनिमल्स असतात ते युनिसेल्युलर असतात. युनिसेल्युलर म्हणजे सिंगल सेल असते त्यांच्यामध्ये प्रेझेंट. कुठले कुठले ॲनिमल्स असतात ते मल्टीसेल्युलर असतात, म्हणजे खूप सारे सेल्स त्यांच्यामध्ये प्रेझेंट असतात. कुठले कुठले ॲनिमल्स असतात ते व्हर्टिब्रेट्स असतात. व्हर्टिब्रेट्स म्हणजेच त्यांच्यामध्ये पार्टचा जो स्पायनल कॉर्ड असतो तो त्यांच्यामध्ये प्रेझेंट असतो. कुठले कुठले ॲनिमल्स असतात ते इनव्हर्टिब्रेट्स असतात. पण अजून पण व्हरायटी टाईप्स ऑफ ॲनिमल्स असतात. लाईक कोणते कोणते टेरेस्ट्रियल असतात, फक्त लँडवरती राहणारे. कोणते कोणते ॲम्फिबियन्स असतात, कोणते कोणते रेप्टाईल्स असतात, कोणते कोणते हे एव्स असतात म्हणजेच बर्ड्स वगैरे असतात, कोणते कोणते ॲक्वेटिक असतात. अशी व्हरायटी ऑफ टाईप्स ऑफ ॲनिमल्स आपल्याला बघायला भेटतात अर्थवरती. तशीच प्लांटची पण डायव्हर्सिटी आपल्याला बघायला भेटते. प्लांटची पण डायव्हर्सिटी बघायला भेटते आणि ॲनिमल्सची पण. स्पेसिफिक प्लांट्स असतात किंवा स्पेसिफिक ॲनिमल्स असतात ते एका स्पेसिफिक रिजनसाठी बनलेले असतात, म्हणजे ते त्याच रिजनमध्ये सर्व्हाइव्ह करू शकतात. इन केस मी समजा कुठल्या कॅमलला मी स्नोवी रिजनमध्ये टाकलं तर तो सर्व्हाइव्ह करू शकतो का? किंवा मी याकला जो स्नोवी रिजनमध्ये राहतो त्याला मी इथे डेझर्ट रिजनमध्ये टाकलं तर तो तिथे सर्व्हाइव्ह करू शकतो का? तर नाही. तर हे जे स्पेसिफिक प्लांट्स असतात किंवा स्पेसिफिक जे ॲनिमल्स असतात ते स्पेसिफिक रिजनमध्ये सर्व्हाइव्ह करू शकतात. हे कशामुळे होतं? ह्याच्यामुळेच आपण एक नवीन टर्म बघणार आहोत, दॅट इज ॲडॅप्टेशन. ॲडॅप्टेशन म्हणजेच काय की ग्रॅज्युअल चेंज होतो बॉडी पार्ट्समध्ये आणि बिहेवियरमध्ये त्या स्पेसिफिक ऑर्गॅनिझमच्या. वेदर तो प्लांट असो किंवा ॲनिमल, ते ग्रॅज्युअल चेंज होतो बॉडी पार्ट्समध्ये किंवा त्याच्या बिहेवियरमध्ये जो चेंजेस होतात आणि तो हेल्प करतो त्याला ॲडजस्ट करायला विथ द सराउंडिंग. ह्यालाच म्हणतात ॲडॅप्टेशन. याच प्रोसेसला म्हणतात ॲडॅप्टेशन. तर आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर डोंट फॉरगेट टू लाईक, शेअर, कॉमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काळजी घ्या.